नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अंकोला बेलेकरी दास्तान मॅग्नीज बेपत्ता प्रकरणात 7 जण दोषी, न्यायालयाचो आदेश. शिक्षेचो निकाल राखून दवरला. अंकोला तालुक्याच्या 14 वर्सां फाटल्या बेलेकरी बंदरावेल्या दास्तान मॅग्नीज बेपत्ता प्रकरणाच्या वेगवेगळ्या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून 7 जणांक बेंगळूरच्या जनप्रतिनिधी विशेष न्यायालयाचे न्यायाधीश संतोष गजानन भट यांनी हो आदेश दिला. या प्रकरणात कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल, अरण्य महेश बिळिया, चेतन शाह, सोमशेखर, स्वास्तिक नागराज, खारदपुडी महेश, के.व्ही. गोविंदराजू हेमी दोषी असे नमूद केला आणि सगळ्यात दोषीक 7 जणांक ताब्यात घेतला. 13 सप्टेंबर 2013 सालात CBIन हेमचे विरुद्ध FIR दाखल केले. 2009 ते 2010 या काळात राज्यात 88.6 लाख मेट्रिक टन बेकायदेशीर मॅग्नीज विदेशात धाडिल्ल्या आरोपाचेर हे प्रकरण चलताले. या प्रकरणाचो तपास जाल्यानंतर ब्रेस्तार 24 ऑक्टोबराक विशेष न्यायालयान दोषी म्हूण आदेश दिलो आणि शुक्रवार 25 ऑक्टोबराक शिक्षेचो प्रमाण दिवचे आशिल्ले. पण मेळिल्ले माहिती प्रमाणे खिंच प्रकरणात खिंच कलमानुसार कितली शिक्षा दिवचे हे शनिवाराक न्यायालय निवाड दितलो अशें कळला. कोंकण मराठा वधूवर मेळावो. कारवारच्या सदाशिवगड सदिच्छा सभागृहात आयतवार 10 नोव्हेंबर 2024 दिसा मुंबईच्या कोंकण मराठा समाज LMP ग्रुपातर्फे कोंकण मराठा समाजाच्या इच्छुक चल्या चलेक मनपसंत जोडीदार निवडूक सदाशिवगडार वधूवर मेळावो आयोजित केला असून नाव नोंदणी करू इच्छिणाऱ्यान जात तितले बेगी नाव नोंदणी करची. या मेळाव्यात एकमेकाल्या फॅमिलीकडे उलोवन पसंतीचे जोडीदार निवडची संधी मेळटली. नाव नोंदणी केल्ल्या वधूवरान आपापल्या पालका सयत आयतवार 10 नोव्हेंबराक सकाळी 8:30 वाजताना सदाशिवगडच्या सदिच्छा हॉलात हजर रावचे. सकाळी नाश्ता आणि दनपारच्या जेवणाची व्यवस्था केला. नोंदणी आणि अधिक माहितीसाठी अनंत सावंत 8291 402547 9821 502547, महेंद्र राणे 8668 639016 9834 381317 या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांन कळयला. आयतवार 10 नोव्हेंबर सदिच्छा हॉल, सदाशिवगड, कारवार. शाळा विद्यार्थिनील्या बसीचे पंचर काढून मानवीयता दाखविले हायवे पेट्रोल पोलीस. कुमटा शहराच्या कोंकण एज्युकेशन ट्रस्टच्या सरस्वती विद्या केंद्राच्या विद्यार्थिनीली शालेय बस बुधवार 23 ऑक्टोबरा सांजेर शाळा सुटल्यानंतर वयताना कतगाल मार्गार अंतरवाडी लागी वाचताना बसीचे फाटले टायर पंचर झाले. बसीत चालक सोडल्यार बाकी सगळे विद्यार्थिनीच आशिल्ले. एक महिला सहाय्यकी आशिल्ली. त्याच मार्गान वयचे हायवे पेट्रोल पोलिसान बस थांबयली पळोवन विचारपूस केली. चौकशे दरम्यान बस पंचर जाल्ली माहिती कळतरेत पोलीस कॉन्स्टेबल किरण नायक आणि पोलीस वाहन चालक देवानंद नायक हेमी गणवेशातच जाक धरून पंचर जाल्ले टायर काढून दुसरी टायर बसवून बस संचाराक मदत केली. 8 तासा भितर हे काम सुरळीत केल्ल्याक बसीतले 20 विद्यार्थिनी आपापल्या घरा बेगी पावले आणि सदाच्या पेक्षा वेळ जाल म्हूण वाट पळोवच्या विद्यार्थ्याल्या पालकाक आनंद जालो. पोलिसाल्या या मानवतेच्या समाजसेवेबद्दल विद्यार्थ्याल्या पालकान आणि सार्वजनिकांन कौतुक करून अभिनंदनाचो वर्षाव केला असे प्रसार माध्यमाक कळयला. सिद्धापूर तालुका हेग्गर्डी सेवा सहकारी संघाचो अमृत महोत्सव. सिद्धापूर तालुक्याच्या हेग्गर्णीच्या सेवा सहकारी संघाचो अमृत महोत्सव कार्यक्रम 25 ऑक्टोबरा जालो. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार शिवराम हेब्बार हेमी दिवली पेटोवन केले आणि कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार शिरसी सिद्धापूर क्षेत्राचे आमदार भीमण्णा नायक, TSS अध्यक्ष गोपाळ कृष्ण वैद्य तसेच KDCC बँक निर्देशक, ज्येष्ठ सहकारी प्रमुख, हेग्गर्णी सेवा संघाचो अध्यक्ष, उपाध्यक्ष, निर्देशक, ग्राहक आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.
वाहन अपघातात जखमी झालेलो मेरू उपचारादरम्यान अखेर मरण. खरवा वळणाच्या बेंगळूर होन्नावर रस्त्यावर अज्ञात वाहनान धडक देऊन जखमी झालेल्या एक मेरवाक स्थानिकान रस्त्यालागीच्या रानात आशिल्ले पळोवन अरण्य खात्याक कळयले. अरण्य अधिकाऱ्यान त्या मेरवाक औषधोपचार करून उदक खाण्याची व्यवस्था केली जाल्यार जखमी मेरू खावच्या स्थितीत ना आशिल्ले. लागीं वचूंक दिनाशिल्ले. तेजेन त्या जखमी मेरवाक स्थलांतर करचे कठीण आशिल्ले. जाल्यार 2-3 दिवसानंतर पडील जाग्या वेल्यान मेरू दुसरे कडेन गेले. तेजी कोणी शिकार करूं जायना म्हण अरण्य खात्यान पाळत दवरली आणि तशें कोणी कितें केल्यार कडक कारवाय जातली अशी ताकीद दिली. अखेर मेरू ब्रेस्ताराक मरण पाविल्ली घटना घडली. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.